तो म्हणते तसं अगदी खरं आहे. या आशिया खंडातल्या एका सर्वात मोठ्या संस्थेमध्ये मी काम केलं आणि आता तर रिटायर व्हायला लागलेलं आहे. पण माझी जी रयतमधली अपॉइंटमेंट आहे त्याची थोडीशी गंमत आहे आणि तो किस्सा मला वाटतं आहे ऐकण्यासारखा आहे, सांगण्यासारखा आहे. मला वाटतं तो मी तुझ्याशी शेअर करावा. तर गंमत अशी झाली की माझी सुरुवातीची जी नोकरी झाली किंवा सुरुवातीची माझी जी अपॉइंटमेंट होती ती रयत शिक्षण संस्थेच्या एका खूप चांगल्या महाविद्यालयामध्ये झाली, ज्याचं त्यावेळेला नाव मॉडर्न कॉलेज वाशी असं होतं. आता ते अलीकडं नाव बदललेलं आहे आणि अलीकडे त्याचं नाव KBP कॉलेज, पॉप्युलरली नोन ॲज करमवीर भाऊराव पाटील कॉलेज वाशी असं झालेलं आहे. ते संस्थेमधलं एक खूप चांगलं आणि महत्त्वाचं कॉलेज आहे. तर माझी जी नोकरी ची सुरुवात झाली ती सुरुवात मुळात तिथं झाली आणि त्याचा किस्सा असा आहे की आता तुला मी सांगितलं की एकंदरीतच ज्या बॅकग्राऊंडमधून आलो किंवा ज्या एकंदरीतच ज्या पद्धतीची आमची परिस्थिती होती, तर त्याच्यामध्ये मे बी या सगळ्या गोष्टींची शक्यता खूप कमी होत्या. मी ज्यावेळेला PG झालो आणि खरं तर पूर्ण सगळा अंधार होता. पुढं एक्झॅक्टली काय करायचं काय नाही करायचं असं काहीच माहीत नव्हतं. तर त्यावेळेला माझा एक मित्र होता भरतेश्वर पाटील नावाचा. त्यांनी मला 1989-90च्या दरम्यान त्यांनी मला 1200 रुपये दिले आणि 1200 रुपये देऊन मला सांगितलं की तू रयतचा इंटरव्ह्यू देऊन ये. खरं तर माझी रयतमध्ये ओळख नव्हती आणि मी शिकलेलोही रयतमध्ये नव्हतं. त्यामुळं आपल्याला कुठं नोकरी मिळणार एक साधारणपणे दॅट काइंड ऑफ अ फिलिंग आय हॅड पण भरतेश्वर म्हटलं की जाऊन या ना एकदा, काय हरकत आहे. आणि खरं तर माझा हिडन अजेंडा त्याच्यामधला असा होता की एकंदरीतच ही सगळी आमची परिस्थिती बघता मला असं वाटलं नव्हतं की कधी आपण मुंबई बघेन, कधी आपल्याला आयुष्यात कधीतरी मुंबईला जायला मिळेल वगैरे असं मला कधीही वाटलं नव्हतं. मी म्हटलं की लेट मी टेक अ चान्स, एनिवे भरतेश्वर पैसे देतोच तर एक 1200 रुपये घेऊन आपण जीवाची मुंबई करून घेऊया. अगदी जीवाची मुंबई 1200 रुपयामध्ये काय करणार हा भाग सोडून द्या, पण तरीसुद्धा इन माय ओन पर्स्पेक्टिव्ह मला ती जीवाची मुंबई करायची होती आणि म्हणून मी खरं तर त्या पद्धतीने मी वाशीला गेलो. बरीच मंडळी होती, बरेच कॅन्डिडेट्स होते आणि ते पॅनल जेवढी माझा इंटरव्ह्यू झाला, माझा कदाचित इंटरव्ह्यू चांगला झाला असावा, कारण ह्या सगळ्या गोष्टी मला नंतर कळाल्या. कारण त्यावेळी काळेसाहेब, शंकरराव काळेसाहेब हे संस्थेचे चेअरमन होते आणि मला नंतर असं सांगितलं गेलं की त्यांनी म्हणजे त्या पॅनलला सांगितलं की बाबा तुम्ही संधीना ऑर्डर पाठवा. पण संधीचा एजेंडा तर वेगळाच होता ना. संधीचा एजेंडा होता की बाबा जाऊन मुंबई बघायची आणि म्हणून इंटरव्ह्यू दिल्या मी लगेच दादरला गेलो होतो, मुंबईला गेलो होतो आणि मला नंतर असं सांगितलं गेलं की बाबा तुम्हाला बघायला एक शिपाई पाठवला वगैरे वगैरे. पण व्हेर इज मिस्टर संधी इज ऑलरेडी गॉन, संधी इज ऑलरेडी लेफ्ट. पण पॅनलला सांगितलं गेलं होतं की त्याला फर्स्ट प्रेफरन्स द्या आणि मग नंतरचं जे असेल ते इफ ही मतलब ते जॉईन नाही झाले तर मग पुढचं वगैरे बघू, असं काहीतरी इन्स्ट्रक्शन्स त्यांनी त्यावेळेला दिले असावेत. आणि त्या पद्धतीने मी माझं सिलेक्शन काहीही ओळख नसताना, कुठल्याही गोष्टी म्हणजे ओळख नाही, पाळख नाही आहे, संस्थेत मी शिकलेलो नाही आहे, तरीसुद्धा माझं अपॉइंटमेंटवर माझं सिलेक्शन हे मॉडर्न कॉलेज वाशीला झालं. अर्थात खरं सांगायचं म्हणजे ही गोष्ट मी तुला 1989-90ची करतो आहे, मी अलीकडची करत नाही आहे. म्हणजे आता अलीकडची म्हणजे मला वाटतं ज्यावेळेला तुम्हाला प्रश्न विचारतोस त्या प्रश्नामध्येच बऱ्याच गोष्टी तुला माहीत असाव्यात, पण त्याचं उत्तर खूप चांगल्या पद्धतीने मी तुला देतो. म्हणजे अलीकडची म्हणजे तुला खरं सांगू का की आमच्या सरांच्या म्हणजे माझे जे सर होते त्यांचं एक महाराज मेले नावाचं नाटक आहे आणि ज्या वेळा अशी कधी परिस्थिती येते म्हणजे हा प्रश्न येतो त्यावेळेला त्यातलं कॅरेक्टर असतं, एक डायलॉग नेमकं म्हणत असतं. म्हणजे काय, म्हणजे वाघाचे पंजे, कुत्र्याचे कान आणि उंटाची मान आणि बाकीची स्टेजवरती सगळी जी कोणी मंडळी असतात ते एकदम अचानक म्हणतात आणि म्हशीचं शान. म्हणजे असा तो नाटकामधला डायलॉग आहे. तर मला वाटतं की तुझ्या म्हणजे या प्रश्नाचं उत्तर त्या पद्धतीने मी मला जे काही द्यायचं ते दिलेलं आहे. KBP कॉलेज वाशी खूप मोठं कॉलेज आहे, खूप नाव आहे त्या कॉलेजचं, खूप ऐकलंय त्या कॉलेजबद्दल. तुमचं फर्स्ट अपॉइंटमेंट तिकडे होतं, मग तुमचं ओव्हरऑल वाशीचा
त्या कॉलेजमध्ये शिकवण्याचा एक्सपिरियन्स कसा होता? When I close my eyes, I relive those moments because that was perhaps the best college ever I had in my life as in teaching career. टीचिंग करिअरमध्ये माझं ते सगळ्यात चांगलं कॉलेज होतं. त्याची 2-3 कारणं होती. फर्स्ट ऑफ ऑल सी मोस्ट ऑफ द स्टुडंट्स आय मीन ऑलमोस्ट ऑल द स्टुडंट्स वेर फ्रॉम द इंग्लिश मीडियम. मला वाटतं त्यांची अगोदरची पिढी वगैरे कदाचित इंग्लिश मीडियममधली असावी. आणि त्यात आपण गावाकडचं ना आपल्याला गावाकडचं इंग्रजी म्हणजे तुला माहीतच आहे. अँड मला त्या दुसरी गोष्ट जाणवली की त्या मुलांना शिकवण्यापेक्षा मी त्यांच्याकडून खूप असं शिकलो. म्हणजे जवळजवळ 14 वर्षे मी जो वाशीला होतो तर 14 वर्षे वाशीच्या माझ्या पूर्ण एकंदरीतच कालखंडामध्ये आय लर्न मोर फ्रॉम द स्टुडंट्स दॅन आय टॉट देम. हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग होता. आणि तिसरी गोष्ट महत्त्वाची म्हणते मला वाटते की ती प्रत्येक प्राध्यापकाच्या आयुष्यात असावी. एव्हरी टीचर मस्ट हॅव ऑलवेज अ चॅलेंज ना. म्हणजे त्याच्यापुढे एक नेहमी असं चॅलेंज असलं पाहिजे. ते असं होतं की तुम्ही वर्गामध्ये कधीही जाताना अनप्रिपेर्ड कधी जाऊ शकत नव्हता. The students were very much prepared and that's why you have to be very much prepared for that. म्हणजे तुम्हाला जर तिथे जायचं असेल तर तुम्हाला तयारी करूनच जायला लागायचं. आणि असं जवळजवळ 14 वर्षे मी तिथे काढले. मग त्यावेळेचा एखादा किस्सा, एखादी गंमत, एखादी आठवण काही आठवतं का? काही शेअर कराल का? अरे यार, आता एकंदरीतच माझ्याकडे बघितल्यानंतर तुला असं वाटतं का की मला काही आठवत नसावं वगैरे वगैरे. किस्से तर प्रचंड आहेत. म्हणजे किस्से तर सांगायचे झाले तुला तर एकापेक्षा एक आहेत. पण त्यातला एक किस्सा आपके लिए पेश करता. तर साधारणपणे इकडे एखादी कादंबरी किंवा एखादं नाटक किंवा अजून काही शिकवायचं असेल तर एक साधारणपणे पद्धत असते की प्राध्यापक वर्गामध्ये जाईल, त्या लेखकाविषयी माहिती सांगेल. नाटककार असेल, लेखक असेल, कादंबरीकार असेल, माहिती सांगेल. अँड देन ही विल गो ऑन टू द स्टोरी लाईन अँड देन ही विल गो ऑन टू द प्लॉट अँड देन ही विल गो टू द कॅरेक्टरायझेशन, देन ही विल गो टू द थीमॅटिक स्टडीज अँड ऑल लाईक दॅट. दिस इज अ युज्युअल वे. म्हणजे साधारणपणे एखादी कादंबरी किंवा एखादं नाटक म्हटलं तर साधारणपणे ते एक महिनाभर पुरवायचं कंटेंट असतं. म्हणजे अबाउट मंथ्स टाईम दॅट यू टेक टू कम्प्लीट दॅट अँड एव्हरी डे you go on reading 2-3 pages, 5 pages, 10 pages like that, and depending upon that you go on teaching them in the class. This is what usually happens. Maybe when I'm making this statement some people may not agree to it and they would say that okay, what you are saying blah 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 and we read all this and that वगैरे वगैरे. कधीतरी कुणीतरी एखादा म्हणेल सुद्धा इलायसिस मी सगळं वाचून शिकवलेलं आहे वगैरे वगैरे. ओके सर, थँक्यू व्हेरी मच फॉर दॅट. And I do agree that you are a voracious reader and you are extremely a good teacher. I don't have to say anything. You please exclude yourself from what statement that I am making. तर महत्त्वाचा मुद्दा की मी त्या दिवशी वर्गामध्ये गेलो आणि माझी तयारी झाली होती फक्त स्टोरी लाईन सांगायची. आणि आय वेंट टू द म्हणजे वर्गामध्ये गेलो आणि तिथं मी सांगितले की येस माय डिअर स्टुडंट्स दॅट आय एम गोइंग टू टीच यू ऑर आय एम गोइंग टू टॉक टू यू टुडे अबाउट द स्टोरी ऑफ सन्स अँड लव्हर्स. ओके. अँड देन माझं एक लक्ष त्या मुलाकडे गेलं. आय डोंट रिकलेक्ट हिज नेम वेदर ही वॉज जेकब ऑर जॅक अँड ही वॉज स्माइलिंग. मग मी त्याला विचारलं की वाय डू यू स्माइल, म्हणजे तू का हसा लागला आहेस. बिकॉज ही वॉज चॅलेंजिंग माय इगो नो. बिकॉज ॲज अ टीचर दॅट आय वॉज स्टँडिंग बिफोर देम अँड आय हॅड एक्सपेक्टेड दॅट दे शुड रिस्पेक्ट मी फॉर दिस अँड दॅट वगैरे वगैरे. हे काही एक साधारणपणे एक नवीन आणि तरुण शिक्षक असताना जे काय असायला पाहिजे ते सगळं माझ्यात होतं त्यावेळेला. अँड देन आय आस्क्ड हिम देन वाय डू यू स्माइल. आणि त्यात आपलं इंग्रजी म्हणजे असंच आणि अजूनही तसंच आहे म्हणा, पण तरीसुद्धा ॲज कम्पेअर्ड टू. तर तो मुलगा अत्यंत सिन्सिअर आणि प्रामाणिक. म्हणजे वन थिंग आय नोट अँड ऑलवेज आय हॅव नोटेड इज दॅट the students, at least the students that were in my life, they were extremely good behaved students. तर तो मुलगा उठून उभा राहिला आणि म्हटलं की एक्सक्यूज मी सर, आय एम नॉट स्माइलिंग नॉर आय एम गिगलिंग नॉर आय एम लाफिंग. म्हणजे आता स्माइलिंग इथंपर्यंत मला माहीत होतं काय, बट व्हॉट इज गिगलिंग अँड व्हॉट इज लाफिंग ठीक आहे, म्हणजे आय न्यू अबाउट. बट गिगलिंग वॉज अ वर्ड समथिंग विच आय नेव्हर न्यू अबाउट दॅट. कदाचित लोकांना वाटण्याची शक्यता आहे की बिईंग अ टीचर इन इंग्लिश तुम्हाला हे माहीत कसं नव्हतं वगैरे वगैरे, व्हॉट काइंड ऑफ अ टीचर यू आर वगैरे वगैरे वगैरे. पण मला माहीत नव्हतं. फ्रँकली स्पीकिंग आय डिड नॉट नो दॅट.
तर मग मी म्हणजे मला त्यावेळेला लक्षात आलं, फर्स्ट टाईम आय लर्न दॅट इवन स्माइलिंग हॅज डिफरंट थिंग्स, दॅट इट कॅन बी गिगलिंग, इट मे बी स्माइलिंग और इट मे बी लाफिंग अँड ऑल लाईक दॅट, अँड एव्हरीथिंग हॅज गॉट इट्स ओन मिनिंग. सो हे झालं. दॅट वॉज समथिंग दॅट आय मेड अ स्टेटमेंट ना, आय लर्न मोर दॅन वॉट आय टॉट देम. आणि मग मी त्या मुलाला विचारलं की वाय डू यू स्माईल. सो ही सेड की सर, आय एम नॉट गिगलिंग, आय एम नॉट लाफिंग, नॉर आय एम स्माइलिंग. तर मला खूप थोडा रागच आला, कारण इट वॉज अ ग्रेट इगो पॉईंट झाला होता ना. मग व्हॉट यू आर डुईंग, अँड ही सेड दॅट आय एम थिंकिंग. म्हणजे आय एम थिंकिंग. मग ठीक आहे, व्हॉट यू आर थिंकिंग. तो गप्पच बसला. ही डिड नॉट से एनिथिंग टू मी. कारण त्यानं ऑलरेडी मग मला म्हटलं की तो मला म्हटलं की सर, आय थिंक दॅट द स्टोरी लाईन दॅट यू आर गोइंग टू टेल अस टुडे अबाउट सन्स अँड लवर्स, बट ऑलरेडी आय हॅव रेड द नॉवेल. म्हणजे मी स्टोरी लाईन ज्या कादंबरीची त्याला सांगणार होतो, आजच्या वर्गामध्ये पुरवणार होतो, तर ती कादंबरी त्या गड्यानं वाचूनच टाकली होती, अगोदरच वाचलेल्या. आईचा घो म्हटलं, ही भानगड भारीच आहे म्हटलं. म्हणजे इट वॉज जस्ट इनिशियल स्टेज ऑफ माय टीचिंग कॅरियर. म्हटलं आता ही अशी जर मुलं असतील तर अवघड आहे म्हटलं. मग म्हणून मी दुसऱ्या मुलांच्याकडे पाहिलं, आणि दुसऱ्या मुलांच्यासुद्धा चेहऱ्यावरती एक्सप्रेशन असं होतं की सर, आम्ही ही कादंबरी वाचलेली आहे. आता खरं आहे ना, कारण ह्या मुलांची अगोदरची पिढी जर इंग्लिश मिडियममधून आली असेल, एका वेगळ्या कल्चरमधून आले असेल, तर निश्चितपणे आय कॅन अंडरस्टँड दे आर वेल रेड पीपल. म्हणजे ते वेल रेड आहे तेवढं माझ्या लक्षात आलं होतं. आणि मग मी अंदाज घेतला की कुणी वाचलेली आहे, कुणी नाही वाचलेली आहे. आणि मग माझ्या लक्षात आलं की सगळ्यांनीच बहुतेक ती वाचलेली आहे. कदाचित वाचलेली नसणारा माणूस म्हणजे केवळ मी एकटाच होतो. खरं तर माझा चेहरा त्यावेळेला म्हणजे अगदी वाचनीय असा झाला होता. मग म्हटलं ओके, टेक डाऊन. शेवटी शिक्षकाचं एक हत्यार असतंच ना काहीतरी. शिक्षक म्हणजे शिक्षक असतो. बऱ्याच वेळा आपल्याला लक्षात येतं की पलीकडची माणसं, म्हणजे अगदी इंटरव्ह्यू देत असताना सुद्धा पलीकडे बसली माणसं तुमच्याविषयी हुशारच असतात, असायला पाहिजे असं गृहीतच असतं, किंवा नसली तरीसुद्धा ते भासतात. म्हणजे ह्या सगळ्या समाजातल्या गोष्टी ज्या काय असतात त्या आपल्याला माहीतच आहेत. तर दे स्टार्टेड रायटिंग डाऊन, अँड देन आय वॉज थिंकिंग अबाउट इट. मग मला नेमकं एक गोष्ट जाणवा लागली, जसा मी विचार करायला लागलो. एक गोष्ट जाणवली की तयारी असलेल्या मुलांच्या समोर थांबणं, एका शिक्षकानं उभं राहणं, हे खूप अवघड काम असतं. तयारी नसलेले वगैरे आपण ठीक आहे समजू शकतो, म्हणजे मी सांगेल ते पूर्व दिशा वगैरे जे काय असेल ते असेल. पण काही विद्यार्थी जर तुमचे तयार असतील तर निश्चितपणे तुम्हाला पूर्ण तयारी करूनच वर्गात जावं लागतं. इथे सुद्धा मला माझ्या सरांची गोष्ट नेहमी आठवते. म्हणजे मला सर खूप चांगल्या गोष्टी सांगायचे, आणि त्याने मला 2 गोष्टी सांगितल्या होत्या. म्हणजे मला वाटतं शिकवण्याच्या बाबतीमध्ये जर ह्या 2 गोष्टी सर्वांनी जर आत्मसात केल्या, किंवा इफ दे रिअली फॉलो दीज टू थॉट्स, देन आय थिंक दॅट एव्हरीबडी कॅन बी अ बेस्ट टीचर. त्यांनी मला सांगितलं की दाद्या, म्हणजे मला दादासाहेब म्हणजे दाद्या म्हणायचे ते. तर त्यांनी मला एक सांगितलं होतं की तू वर्गात गेल्यानंतर मुलं दंगा करत असतील, त्या मुलांच्याबरोबर तुझा आवाज कधी वाढवायचा नाही. तू बोलायला लागलास की मुलांचा आवाज आपोआप कमी झाला पाहिजे. म्हणजे उगीच वरच्या पट्टीमध्ये एक कॉम्पिटिशन लागल्यासारखं, मुलं जोरात बोलतात तर आपणही जोरात बोलतोय, असं कधीही करायचं नाही. दॅट इज नंबर 1. दुसरी गोष्ट कुठली करायची असेल, तू बोलत असताना त्या वर्गातल्या ढतला ढ जो मुलगा असेल, सगळ्यात वाईट जो मुलगा असेल, ढतला ढ मुलगा असेल, त्यालासुद्धा तू काय सांगतोस हे कळलं पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच वर्गातला सगळ्यात हुशार जो मुलगा असेल, त्या मुलालासुद्धा हे निश्चितपणे कळालं पाहिजे की सरांना माझ्यापेक्षा प्रचंड जास्त काहीतरी माहीत आहे. मग आता हे तुझ्या बोलण्यातून आलं पाहिजे. तुझ्यावेळी एखादं लेक्चर घेतील त्यावेळेला ते आलं पाहिजे. म्हणजे कळत न कळत, आणि ते बरोबर येतं. आता उदाहरणार्थ म्हणजे समजा ते मला म्हणायचे, मी तुझ्याशी बोलताना तुला असं वाटतं की नाही नेहमी की सरांना अजून प्रचंड खूप काहीतरी माहिती, मी ते मुद्दाम सांगतो का? नाही सांगत ना. तर तशा पद्धतीने तुझं लेक्चर तू डिझाईन केलं पाहिजे.
आणि जर तसं लेक्चर तू डिझाईन केलंस, स्वतःपुरतं तू विचार करायला लागलास आणि त्या पद्धतीनं तू तयार करायला लागलास, तर निश्चितपणे यू विल बी अ व्हेरी सक्सेसफुल टीचर ऑर यू विल बी अ गुड टीचर. आणि इन होल ऑफ माय लाईफ, माझ्या आयुष्यामध्ये मी हे नेहमीच पाळलेलं आहे. म्हणजे वर्गात गेल्यानंतर एक अंदाज घेऊन आपला आवाजाचा टोन कुठं ठेवायचा, काय ठेवायचा वगैरे, हे सगळ्या गोष्टी मी शिकलेलो आहे त्यांच्याकडून. मग व्हॉट आय मीन टू से, म्हणजे याच्यातला मतितार्थ एवढाच आहे मित्र आता वर्गात बोलल्यासारखं बोलालो यार मी. तर याचा मतितार्थ एवढाच आहे की तयारीच्या मुलांच्या समोर तुम्ही तयारीनंच उभं राहायला पाहिजे. म्हणजे मग त्यानंतर त्या इन्सिडेंटनंतर मात्र मी निश्चितपणे अभ्यास करायला लागलो. माझा 1-1 तास जरी असला तरी 2-2 तास मी त्याच्यासाठी अभ्यास करायचो. आणि अशा पद्धतीने मी वाशीमध्ये जवळजवळ 14 वर्ष काढली. त्या 14 वर्षामध्ये मी खरं तर खूप एक्सपेरिमेंट्स केले. म्हणजे इतके प्रयोग केले असतील, म्हणजे अगदी तुला सांगायची 2-3 उदाहरणं मी त्यातले स्पष्टपणे तुला सांगू शकतो. आणि आजही माझे मित्र तिथं काम करतात, कदाचित ते मान्यही करतील त्या गोष्टीला, की अँटिगनीचं अर्क नाटक होतं ते अडॅप्ट केलं मी. म्हणजे मी स्वतः त्याचं ॲडॅप्टेशन करून मी त्या मुलांच्या सोबत ते बसवून घेतलं. त्यानंतर आम्ही एकदा असं एक्सकर्शन म्हणतो की नाही, तसं ट्रिपला गेल्यानंतर मी अक्षरशः स्वतःच्या हातानं ते मास्क वगैरे रंगवले आणि ते रंगवून मी एडिपस रेक्स केलं. काय हेल द किंग वगैरे असे बरेच एक्सपेरिमेंट्स मी केले. आणि मला वाटतं की दॅट वॉज द बेस्ट अँड सॅटिस्फाईंग एक्सपिरियन्स दॅट आय हॅड. त्यातली महत्त्वाची गोष्ट तुला मी सांगतो की बाय देन वेन आय डीड ऑल दीज थिंग्स त्यावेळेला निश्चितपणे नॅक वॉज नॉट सो मच ओव्हरआर्चिंग ऑन अस. इट वॉज नॉट डायरेक्टेड बाय द नॅक. In fact, NAC was very new by that time, and the people were just trying to understand that there is something called NAC and we have to face it. एवढंच तुम्हाला माहिती आहे. फक्त एक वजी कॉलेज सोडलं तर बाकीच्या सगळ्या कॉलेजची अशीच अवस्था होती. पण आय डीड ऑल दिस थिंग्स. मी माझ्या प्रत्येक वर्गामध्ये TYच्या मुलांना सगळी नाटकं जवळजवळ दाखवली. म्हणजे अगदी डॉक्टर श्रीराम लागूंचं सूर्य पाहिलेला माणूस असेल, अतुल पेठे असतील, किंवा वंदना गुप्ते असेल, किंवा मोहन मामा म्हणजे मोहन वाघ. त्यांची वेगळी ओळख मला करून द्यायची काही गरज नाही आता. पण मोहन मामा असतील किंवा मोहन तोंडवळकर असतील किंवा अशी बरीच मंडळी, म्हणजे त्यांची बरीच नाटकं मी शिवाजी मंदिर असेल, गडकरी रंगायत असेल, त्यावेळेला नवीन झालेलं विष्णुदास भावे नाट्यगृह असेल, त्या सगळ्या थिएटर्समध्ये मी माझी मुलं घेऊन जायचो. अँड आय मेड अ पॉईंट टू सी दॅट ऑल माय स्टुडंट्स सी दीज लिजंडरी कॅरेक्टर्स ऑर लिजंडरी ॲक्टर्स. म्हणजे लिजंडरी ॲक्टर्सना ते भेटतील, त्यांच्याशी मुलाखती करतील. हे सगळं मी त्यावेळेला केलेलं आहे की वेन देर वॉज नो कंपल्शन ऑफ नॅक. म्हणजे नॅकचं कुठंही कंपल्शन आमच्यावरती नव्हतं. अँड इवन देन आय डिड इट फ्रॉम डायरेक्टेड बाय इनर स्पिरिट. म्हणजे मला आतूनच ते वाटायचं की मी मुलांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि आय हॅव डन ऑल दिस थिंग्स. त्यामुळं त्यावेळेला दॅट इज वॉट आय कॅन से ॲट दिस जंक्चर ऑफ टाईम दॅट आय एम द मोस्ट हॅपी पर्सन अँड आय वॉज व्हेरी मच सॅटिस्फाईड ॲज अ टीचर फॉर वर्किंग देअर फॉर 14 years. सो दिस इज समथिंग दॅट आय डिड इन वाशीमध्ये मी ते सगळं केलेलं आहे. अँड वाशी इज कन्सिडर्ड टू बी वन ऑफ द बेस्ट कॉलेज ऑफ रयत शिक्षण संस्था. म्हणजे आणि अगदी तुला आता एक परवाचा किस्सा सांगायचा की माझी सुरुवात तिथं वाशीला झाली. आणि अगदीच परवा मी गेल्या एक 15 दिवसापूर्वी शिवाजी कॉलेज सातारा येथे एका व्याख्यानासाठी गेलो होतो. एक लेक्चर होतं माझं. त्यावेळेला अचानक मला स्ट्राईक झालं की अरे, this is something that destiny has played a role with me. I started giving my lecture, and the first ever lecture that I engaged in a best college of the Sanstha, that is Vashi. And this is, as a teacher perhaps, I am giving the last public lecture in the first college of Rayat Shikshan Sanstha, from best and the first. So this is something I think that it must have been designed by the God, or it must have been designed by the Almighty. It must have been designed by the destiny itself. अदरवाईज मला खरं तर शिवाजी कॉलेजमध्ये बोलवायचं असं काहीच कारण नाही. अर्थात मी अगोदर गेलो असेल बऱ्याच कॉलेजेसमध्ये, पण
अचानकपणे 23ला मला शिवाजी कॉलेजला एक इन्व्हिटेशन आला अँड आय वेंट देअर. आणि मी तिथे गेल्यानंतर मला ते सगळं स्ट्राईक झालं की ओके, द फर्स्ट कॉलेज अँड द बेस्ट कॉलेज समथिंग, म्हणजे असं काहीतरी माझ्यावरती झालेलं आहे. अँड आय एम हॅपी अबाउट दॅट, यू नो, बिकॉज आय ऑलवेज हॅड बीन हॅपी ॲज अ टीचर, लेट मी टेल यू. अँड आय थिंक दॅट दिस इज समथिंग what every teacher should be happy with, what he does to his students, what he does to the institute, and what he does to this whole education system in my own limit, of course, own limit.